हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत ओले जे दाणे असतात ना काळ्या घेवड्याचे, त्याची भाजी. तर ह्याच्यात आपण थोडासा रस्सा देखील ठेवणार आहोत. तर हे जे दाणे आहेत ना कोवळे छान असे, हे शेंगांचे दाणे काळ्या घेवड्याचे मी निवडून घेतलेले आहेत. मी ह्या जे शेंगा आहेत ह्या अर्धा किलो घेतल्या होत्या आणि त्याच्यामध्ये मला 1 वाटी भरून दाणे निघलेले आहेत. तर हे मी स्वच्छ पाण्यात धुवून इथं आपण आता हे कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आणि आपण हे कुकरला लावून ह्याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. म्हणजे जर तुम्ही वरण भाताचा कुकर लावणार असाल त्याच्यासोबत लावलं तरीही हे शिजून जाईल. तर ह्याला शिजवणं गरजेचं आहे. तुम्ही डायरेक्टसुद्धा ही भाजी बनवू शकता फोडणी देऊन, पण जर तुम्ही गॅसवर डायरेक्ट शिजवायला गेले तर कमीत कमी 20 ते 25 मिनटं तरी लागतात ह्याला हे दाणे अगदी मऊ शिजण्यासाठी. त्यामुळे जर तुम्ही असे उकडले कुकरला पाणी टाकून तर ह्याचं जे पाणी आहे ना तेही छान काळ्या रंगाचं होतं आणि चव पण खूप छान येते रश्श्याला. त्यामुळे नक्की ही ट्रिक ट्राय करा आणि कुकरला उकडून घ्या. आता मी हे सगळे दाणे कुकरला लावून ह्याच्या 3 शिट्ट्या करून घेते. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपल्या घेवड्याचे दाणे ना छान असे मऊ शिजलेले आहेत कुकरमध्ये, तुम्ही छानपैकी बघू शकता. आता आपण काय करायचं ना, वाटण करायचं आहे. तर इथे मी घेतलेलं आहे अर्धी छोटी वाटी सुकं खोबरं आणि 1 कढीपत्त्याची दांडी, जी मी थोडीशी कढईमध्ये भाजून घेतलेली आहे. खोबरं आणि कढीपत्ता, आणि हे आहेत फिक्क्या मिरच्या आहेत. ह्या 2 मिरच्या आहेत ज्याचे मी तुकडे करून हे पण भाजून घेतलेले आहे, आणि लसूण पण. तर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या आहेत, पण ह्या फिक्क्या आहेत, तिखट नाही, तुम्ही तिखट वापरू शकता. आणि नेहमी मिरची भाजून घ्यायची वाटणात, म्हणजे बाधत नाही, पोट खराब होत नाही. आता हे सगळं आपण कोरडंच आहे ना भाजून घेतलेलं आहे, न तेल टाकता. आता ह्याच्यामध्ये मी ॲड केलेली कोथिंबीर आणि आपण ह्याचं वाटण तयार करायचं आहे थोडंसं पाणी टाकून. जर तुमच्याकडे खोबरं नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचा वापर केला तरीही चालेल, आणि जर तुम्हाला आल्याचा स्वाद आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये अद्रक देखील टाकू शकता, पण मी नाही टाकलेलं. आता फोडणीसाठी मी काय घेतलं आहे ते सांगते. 1 बारीक चिरलेला कांदा आणि 1 छोटा टोमॅटो बारीक चिरून. आता आपण सगळ्यात आधी हे वाटण करायचं आहे, आणि हे वाटण झाल्यानंतर आपण ह्याच्यातले थोडेसे दाणे मिक्सरला वाटून घ्यायचे, ज्याच्यामुळे काय होतं ना, आपल्या भाजीला एक दाटसरपणा येतो आणि भाजीच्या रश्श्याची चव देखील वाढते. त्यामुळे असे 2 चमचे भरून आहे ना हे दाणे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत, ज्याच्यामुळे भाजी दाट होते. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे मी आपल्या काळ्या घेवड्यासाठी फोडणीची तयारी केलेली आहे. तर मी पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. या भाजीला जास्त तेलाची गरज नाही पडत. तर आता आपण सगळ्यात आधी टाकायची आहे 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं. जिरी मोहरी छान आपल्याला तडतडू द्यायची आहे. आपण वाटणामध्ये ना कढीपत्ता ॲड केलेला आहे, कारण जर फोडणीत टाकलं तर बऱ्याच वेळा खाल्ला जात नाही, पण जर तुम्ही वाटण करणार असेल तर नक्की ॲड करायचं. त्याच्यामुळे छान हिरवा रंगही येतो आणि पोटातही जातो आपला कढीपत्ता. त्यामुळे इथे मी फोडणीमध्ये ॲड केलेला नाही आहे. तुमच्याकडे एक्स्ट्रा असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आता आपली छान अशी जिरी मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे बारीक चिरलेला कांदा. हे पहा, जिरी मोहरी छान तडतडली आहे. आता आपण बारीक चिरलेला कांदा ॲड करून घ्यायचा आहे. कांदा या भाजीला खूप छान लागतो, त्यामुळे नक्की ॲड करा. आणि जर तुमच्याकडं जास्त कांदा असेल तर 2 ते 3 कांदे टाकले तरीही चालतात. हे पहा, छान असं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे सोनेरी रंगावरती. हे पहा, आपला कांदा छान असा हलका गुलाबी रंगावरती फ्राय झालेला आहे, ब्राऊन कलर आलेला आहे. तर आपण छोटा बारीक चिरलेला 1 टॅमॅटो ह्याच्यामध्ये ॲड करायचा आणि तो देखील परतून घ्यायचा आहे. टॅमॅटो छान असा आपला मऊ शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. तर आपला टॅमॅटो शिजतो आहे मऊ. हे पहा, आता जो आपला टॅमॅटो आहे तो देखील छान असा मऊ झालेला आहे. तर आता आपण ना ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपलं वाटण, जे आपण वाटून ठेवलं होतं. खोबरं, मिरची, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आणि हे वाटण छान असं परतायचं आहे तेलावरती.
आपण हे छान असं भाजून घेतलेलं आहे खोबरं वगैरे, त्यामुळे जास्त परतायची पण गरज नाही ह्याला. आता आपण ह्याच्यामध्ये गॅसची फ्लेम जी आहे ती मी लो केलेली आहे, कारण आता आपण ह्याच्यात मसाले ॲड करणार आहे. तर आता इथे मी टाकते आहे 2 चमचे कांदा लसूण मसाला. हा आहे घरगुती काळा मसाला, हा 2 चमचे मी ॲड केला. जर तुमच्याकडे हा नसेल तर तुम्ही गोडा मसाला वापरायचा आहे. आणि अर्धा चमचा हळद. आपण मिरची देखील टाकलेली आहे वाटणामध्ये, त्यामुळे मी इथे 2 चमचे कांदा लसूण मसाला वापरला आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल जास्त ॲड केला तरीही चालेल. आता आपण हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे लो फ्लेमवरती, छान असा तेल सुटेपर्यंत, ज्याच्यामुळे काय होतं ना, रश्श्याला खूप छान रंग येतो. हे पहा किती छान तेल सुटलेलं आहे. आता मसाला एकदम व्यवस्थित परतला गेला आपला. तर आपण जे कुकरला दाणे उकडले होते तर पाण्यासकट ॲड करायचे आहे. हे पहा, बरीच लोक जे आहे ना ते ह्याचं जे हे काळं पाणी हे फेकून देतात, पण खरा स्वाद ना ह्या पाण्यातच असतो. तुम्ही हे पाणी अजिबात फेकू नका. हे खूप पौष्टिक पण असतं आणि ह्याची रश्श्याला जी भन्नाट चव येते ती तर अप्रतिम असते. त्यामुळे हे पाणी फेकू नका कधीही. आणि आता मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हे आहेत दाणे. मी वाटण वाटल्यानंतर काळ्या घेवड्याचे जे दाणे 2 चमचे ते देखील वाटून घेतलेले आहेत मिक्सरमध्ये. ह्याच्यामुळे काय होतं ना, तुम्ही असं ॲड केल्यामुळे रश्श्याला एक छान असा घट्टपणा येतो. आता तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तितकं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. हे पहा, मिक्सरचं भांडं विसळलेलं पाणी आहे, अर्धा ग्लास. आता आपण बघायचं आहे रस्सा किती घट्ट पातळ आहे ते. तर आपण ह्याच्यात अजून अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. हे पहा, मी तर अर्धा ग्लास पाणी अजून ॲड केलेलं आहे. आपण जे दाणे शिजायला टाकले होते ना कुकरमध्ये, तेव्हा आपण मीठ टाकलं नव्हतं, तर आता आपण मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. आता मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपण हा रस्सा एकदम छान असा खळखळून उकळून घ्यायचा आहे, कमीत कमी 5 मिनटं हाय फ्लेमवरती, आणि नंतर गॅसची फ्लेम स्विच ऑफ करायची. तुम्ही हा रस्सा भाकरीसोबत भाकर चुरून, बाजरीची ज्वारीची भाकर चुरून जर हा रस्सा खाल्ला तर अप्रतिम लागतो, आणि भातासोबत तर खूपच छान लागतो. त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझी ना घेवड्याची जे दाणे आहेत वाळलेले काळ्या घेवड्याचे, ते भरडलेले जात्यावरती त्याची आमटीची देखील रेसिपी मी अपलोड केली आहे. जर तुम्हाला ती बघायची असेल तर नक्की बघा, माझ्या चॅनलवर मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपला जो रस्सा आहे ना तो कंप्लीट 5 मिनटं उकळलेला आहे. तुम्ही बघू शकता, पहिले किती भाजी होती, आता कमी झालेली आहे. तर हे उकळणं खूप गरजेचं आहे. उकळल्यामुळं काय होतं ना, रश्श्याला खूप छान टेस्ट येते. आणि घट्ट पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. आता मी ही भाजी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपला काळा घेवड्याची रस्सा भाजी तयार आहे. हे पहा, मी तुम्हाला सगळीकडून दाखवते. दिसतीये ना टेस्टी टेस्टी यमी यमी. ही भाकरीसोबत जर तुम्ही चुरून हा रस्सा खाल्ला तर खूप छान लागतो, आणि भातासोबत देखील. तुम्हाला जसा आवडेल तसा तुम्ही एन्जॉय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.